येड्या रोज आमच्या घरात भांडणं किती माका पोरगी होणत नाही म्हणे. आता माका सांगा माका पोरगी होणत नाही का मी काय करू बापी समजत नको. 17 बावटी आमच्या मी सांगले व तुमच्या पूर्वजांचा काहीतरी चुकलेला असत ना तर काहीतरी देवा धर्माकडे जाऊन चौकशी करा म्हणा. तर ह्यो बापी कधी जाता नका सांगता देवाकडे जाऊन काय पोरा होतली असं नको नको त्या बोलत राहतो. काही बोलासारख्या नाही बोलल्या काय अंगार येतले दारू खाऊन येतात नाही नको नको ती गाळ घालतात. बरं माका गाळी घालतात ते घालतं शेजाऱ्या पाजाऱ्यांका सुद्धा नको नको ती गाळ. आता मी बायको मनान घेन शेजारी घेते ऐकाऱ्यांचा सगळी शेजारी माका येऊन सांगतात सखूब तुझ्या गोवाक काय त्या सांगण ठेवा. आम्ही जरी काय नाही बोललो तरी येऊन यो घराकडे गाळी घालता. बघून बघून घेतलं आणि तुझ्या भावाची किंवा तरी कुठली करून ठेवतलं बोलतो. मग सांगायचं लागतं माझ्या बाबानं मी तुमच्या पाया पडते ऐकलास माझ्या भावाची कुठली मतं कोणी करू नको. माझ्याकडे बघून गप राहा ऐकलास तुमचं गाडी घालतात ते मी नाही म्हणत नाही पण त्याच्या मागे मोठं कारण असा मी आतापर्यंत कधी कोणाक बोललोय नाही पण तुम्ही असा बोलताच मला सांगायचा लागता. त्यांचा काय होता ठाव का अमावास्या पौर्णिमाईली काय चाळावतात असे आणि मग कोणाक गाडी घालीच सुटत. बरं ह्यांका काय बसला आता जाव घाया होणार देवा धर्माकडे चौकशी सुद्धा मी केलोय. सगळे देवधर्म काय सांगतात ह्याच्या वायला जाणारा नाही पूर्वीपासून ह्यांच्या घरी नेतात तसा ह्यांच्या आजाचा तसाच चालवायचा. अजून गेलो तेव्हा बापाशी बसला आणि बापूस मरताना हे गेले पुढे बाबा बाबा करीत म्हातारे ह्यांका मिठी मारल्या असा झालेला असा. बरं यश सतावतात म्हणा मी चौकशी केलोय तर माका देवान काय सांगले याच्या वागता सांभाळून राहावा काय आणि ऐकल्यापासून मी औषध पटाना सांगत मग घरात अन्न सुद्धा गोड लागत नाही. ह्यांका जर काय व्हायचं बरा नसला ना तर मी शेजाऱ्यां ते जाऊन निघतोय किती न जाणू माका मिठी मारल्याने असं आमच्या घरात चाललेला सांगायचा तितक्या थोडा समाजला ना. आता काय मी लय वगैरे सांगत राहत नाही समाजला ना पण बापी असं सतवता मनात बोलायला लागता. लगीन झाल्यापासून आतापर्यंत कसला तर काय माका सुख नाही ऐकला रोज आपल्या ह्यांच्या नावात रडतच स्वैर झोकितो मध्याचे प्याले धुंद येथ मी स्वैर झोकितो मध्याचे प्याले त्याच वेळी तू असशील तेथे त्याच वेळी तू असशील तेथे पारा पाजहिले धुंद येथ मी स्वैर झोकितो मध्याचे प्याले धुंद येथ मी स्वैर झोकितो मध्याचे प्याले
त्याचा या कसा हा चांगला घातला उद्या कधी घालतो नाही रोज झोलझोली तेव्हा चप्पल वाढणार नाही त्याचा तुला तसा कसा इस्तारी बरी होई योग डाग दिसता नाही डाग दिसलो पैसो नाही परत त्याच्यासारख्या गिरायक नाही रोज 4 ड्रेस गावतात त्यातलं शेदू काय करतलं पुन्हा त्याचे बरे कपडे धुचे लागतात तेव्हा शपथ खोटा नाही काय करतलं या बघ आता सगळ्यांचा जमा करीत घेतल्याने वाटेक लागले अगो काय गो गेला गेला माझा डाव होता मी या घराच्या बाहेर गेलो का या शेजारने थे आला या शेजारने तिचा फुतू फुतू कर त्या शेजारने तिचा फुतू फुतू कर गेली सगळा फुतू फुतू करून माझा बुतू बुतू केला नावने काल घट्टा आणलेलं अगदी पेवत येता लोक पाणी येत ठेवत ते माती येत काय झाला दारावरून काय झाला अगं बाईल कशी होई गहू द्यायला रिलो तांब्यावर पाणी या बसा पाणी घ्या तुझ्याकडे तासा तू कावशी बापाशी तुझ्या काय शिकवणार त्यांच्या किती ठेवतो त्यांच्यानी शिकायला ह्याच्या कपाळावर सुन गेला त्या माझा औशी बापाची दोष कोणी देताले पोरं काय करतात त्या का आव बापू काय मरत या पोरांच्या नावा पण तुम्ही आधी सांगून का नाही का हो आधी होय कसो हो कसं सोडवणार हो कसं होय हो? माझ्यात काय कमी असा गो माझ्यात काय तुमच्यात काय कमी असा ना या बोला नको समाजला ना मी जर बोललंय तर तोंड टाकू तुमका काही मार्ग नसतो लो तुमच्यात काय कमी आता तुम्ही स्वतः असं एक तरी गावात पण जावा गावात एक तरी कोण असा माका हो नाही उडणार तुझं कोण सांगत तर बघूया आणि गावात असं तुमच्यासारखं एक सुद्धा नाही लगीन होऊन 15 वर्ष चालतं पोरगा नाही असो तुम्ही ते भाषा याच्या माका सांगत काय पोर नाही वर्षा 15 झाली लग्न पोरं जाऊची नाही जाऊची काय माझ्या हातीत देवाच्या मनात होया देवाच्या मनात दिला की आपणच जाताला देवाच्या माणसाच्या हातीत काही नाही देवाच्या मनात जर हया माणसांनी देवाक सांगा परावत दिली मग मी तुमका कितींदा सांगलंय काहीतरी देवा धर्माकडे चौकशी करा तुम्ही मला काय सांगला देवाकडे जाऊन परावत दिली का कशी विचारला मागा बरोबर देवाकडे जाऊन जर पोरा झाली तर लग्न किती होई होती तुम्ही सांगता चांगला का माका सांगा आता सांगता देवाच्या मनात येऊ घ्या म्हणा या इतक्या माका धाव कसा तरी सुद्धा त्या रोज घरातील काय आरड मारूक लागलं पोरांना देवाकडे चौकशी करणार ना वगिरवलंय मी आता माका गेलंय देवाकडे आमचं बाळगो शेजारी गावलं माका सांगायला लागलो अमकट की देव बरोवा ना नेकुले कुठल्या गेलंय देवाच्या खोटा सांगणार नाही आणि देवाकडे गेले तर काय देवाकडे ही नुसती गर्दी देवाच्या बुड्यात कसं एकदा गेलंय तेव्हा काय पडत नाही घातलं पोरा चालत नाही होणं मगम मध्ये प्रश्न जेव्हा केलं तेव्हा उठला इतकी वाजता लग्नाक झाली पण आमचा काय घरात पाळणं हलणार जेवण माका काय सांगायचा मागा कसा समज त्याला तुमका काय सांगले आता म्हणाला असोच घराकडे जा पोराव लागला कशी जातली ते काय कर घराकडे गेलं तेव्हा कारणा जेव्हा देवाकडे सांगलं तेव्हा देवा नाका सांगल्या घराकडे जाणं म्हणा लागलं बावडी खण पुन्हा देवान सांगल्याप्रमाणे बावडी खणाला सुरुवात केलं बावडी खण 6 महिने खतलं पाणीच गावना सांगा तो आणि लाज वाटत नाही तेव्हा तर मी विचार केलं देवा चांगलंय म्हणा तेव्हा तरच मी विचार केलं तेव्हा माका सांगलेल्या बरोबर पण गंमत काय झाली खाली बसा तेव्हा नका सांगल्या सांगलास ना त्याच्याकडे तुम्ही किती मनान गेलास त्याच्याजवळ त्याच्या अगोदर माझा बाबा जाऊन येतो समाजला ना तुझो बाबा किती आहे त्याच्यासाठीच गेलेलो तुझो बाबा किती मी असतो आमचा ना पोरा होणं त्या मानी विचारू आमका लोक हसतात तेव्हा माझ्या बाबा काय सांगल्या त्यांना माझ्या बाबाने विचारल्या होय. माझ्या जाऊया फसवलं की त्या 6 महिने बावडी खण खणता जरो नाही जावलो की त्या माझ्या जाऊया फसवलं त्यांना काय सांगलं तुझ्या जाऊया सारखं कोण खुळ असा त्या गावात बोले ते देवा माझ्या- हा. माझ्या- देवा ऐका
म्हणजे कुदा त्याने सांगला ना पाणी थे गावताला आम्ही बरोबर त्याला सांगलेलो समजला ना पण झाला कसा कसा झाला गो? लोक पुढे नी पाठी मारल्या खोडतो त्या पाणी गावताला माझ्या तेव्हा लक्षातच दिला जागा उतला माका चुकली काय काय मला काय करायचं? गप्प राहा, मला नको. आता म्हणजे काय केलास मला काय केलं तो गेलंय गणपती करू पण हुंत तसा झाला कॅनला मला वाटत नाही तुमका सांगा खायता गणपती करू केलंय तर केळीला वाटा म्हणा लोक गणपती करू त्याच्यात म्हणा हे जातं गणपती करू आणि गणपती कसं करतो तो तुमका ठाव कसा नुसते हात लावले पाय लावले मग गणपती होत नाही सोड लावती लागते बालन जेव्हा बस भाई अर्धा बसलोस तर काय मरशीत काय का आता म्हातारपणात तिथे जवळ जवळ बसा बसायच्या वेळा बसलाच ना मेल्या ह्यात तुका कळणाला अगो म्हातारपणात पाहिल्याची गरज असता हो दांडगेपणात खडे उठवून बघतो ओळखता तिच्या मनात काय झाला म्हातारपणात पाहिल कित्या होई मो रडा कित्या होई रडाकलो गो म्हातारा झालो करूक लागलो काय करटी आणि काठी शेजाऱ्या देतली काय पाहुण्या देतली पण घो म्हातारा तेव्हा तर लागतो बाईलेच होई माका सांगा घो ज्या म्हातारा जातलो ना तेव्हा बायको सुद्धा म्हातारीच जातली हा. ती खैया करतली तेव्हा काय तुम्ही हात पुढे करताला म्हणलं आणि पायावर पाय काय लागलो पायार पाय म्हणजे काय माणूस एक लक्षात ठेव कितकोय म्हातारा जाऊन दे. बसा, बसा. मन म्हातारा कोणता कधी झाला गो काय जाऊचा नाही मी काय म्हणतो तुमका आज सांगा आणि उद्या सांगा ना असं म्हणतोय पण सांगा ना माका धीरच होत नाही 2-3 दिवस झाले माका सारखी सपना पडतो ऐकलास सपनात आहे आता माझ्या हो आणि हुशार येऊन बसता माझ्या उशाकडे आणि मागा सांगता चढवा सपू येतलं कधी मायराक येतलं कधी तेव्हा तर मी येऊन ते काय मी आहे बघून येते असं म्हणत आहेत बघू हो आहेत बघू मागा ये देता हो आई बाबाची हा आई बाबाची याद येता हो मी घरात असं आई बाबा आता किती होई लगीन करून चढवता दिला काही चढवान आया बाबा विसरा होई लक्षात ठेव नाही तर लगीन लागता नाही हो पण मागा सांगा तुमच्या बहिणी बिनी येते किती येत घराकडे किती आहे तो त्यांना सांगला ना की त्या दिल्या घरात मला येऊ नको म्हणा हो याय तुझा बरोबर असा सांगता कोण सांगतो सांगते पण मी काय म्हणतो मी जातोय 4 दिवस राहतोय आणि येते माझ्या घरात येऊन खूप असा माझ्या घरात येऊन खूप असा माझ्या अजिबात जाता नाही समजलं माझ्या घरात अन्न कमी पडला पण तुका कमी पडला हो पण मागा सांगा माहेराक जातात ती कवन गावात नाही म्हणून जात पाहुण्याकडे जावता आता त्या घरात अन्न नाही गाव म्हणून पाहुण्याकडे जातात आधी बोलतात माणसाच्या जन्मात होतं माका समजत नाही समता चिडाकला चिडाकलं बरोबर चिडाकलं समता चिडाकलं माहेरात जाय खाता काय खाऊ कधी काय सांगत गेला तरी असाच रोज सांगत राहतात तुम्ही एक दिवस तरी बायकोची इच्छा पुरी करू नको गप राहा कायच बोला नको कधी सांगत गेले तरी असे सांगावर येतात असे लोकांचे भाव असतात मी विचार करतो इतक्याची हाऊस तुझी जितकी असताना रडाक शिकलं पैसं तुम्ही शिकवला आई बाबाच्या घरात कधी रडलेलं नाही समजलं आहोत बापूस मे लोक रडा होय आता काय करायचं या बोलाची तो असं कुमियासारखो सारख्या असतात पण आई बाबा नसताना तुमच्या वक्तात रडाक नको लोक काय म्हणतील रडाक नाही जितक्या मनात रड पोचाय नाही ना उगाच त्या बघा मग काय तर सांगा मायेरात जाता का मारे माझ्या बेजा पाण्याची होय कोण करतो तेच पाणी तुमका काय काम तुम्ही तेव्हा बरा सांगा माका सगळा करू घेता आता तेच पाणी करू एक दिवस येत नाही काय बाईल घरात असली काय मग येता वाटणं नाही नसलेली काय मग तसा वाटता मग करून खातो मग गेलंय काय असंच मा मग गेलंय काय करून खावा माझ्या काही एक जमाता ना हे बघलं हे वाट्यात लावले माता
सुंदर एरम आता कलाकार सांगला ना महेश गवंडे हा. माका सुद्धा 50 रुपये दिले आणि सांगल्याने सगळ्याची काहीतरी 5 सुपारी घराकडे घेऊन जा भावाच्या मत हाताक लागा देऊ नको म्हणून सांगले माझ्या हाती केव्हा गोळे होते परत आता म्हणजे कसं- काय जलांग केलं होतं समजलं आणि या बघ तुका सांगाल ठेवतो माझ्या घरातून तुका जाऊन हे बघा तसे तर तुम्ही सांगत राहला तुम्ही सांगतो गेल्याशिवाय राहायचंय ना गेले तर काय करताला कोण कोणाला सांगतो काय सांगतोय तुझं वाटलं सांग. मी या घर सोडतलंय आणि माहेरात जातलंय तिया सांगतो 4 दिवस जातलंय असा जातोय असा जातोय 4 दिवस खायला 1 दिवस जरी माका सोडून गेलं परत तुका ह्या घरात घेणार सोंबन तुका काय वाटला तुका काय वाटला दशरथाचा रामगो त्याची बाईल शितात पठाव कसा रावणान वरान ठेवली लंकेत परत ती रामान घेतल्याने बरोबर संसार केल्या दशरथाचो रामगो तुम्ही आता तुका मडवळाचो संघ वाटत परत तुका या घरात ठेवतोय. आता 4 दिवस राहतालाय म्हणा सांगलाय समाजला ना आणि आता हातेचा बोलतात म्हणून सांगते तू 8 दिवस राहतालाय आणि दादा, दशरथाचो रामगो आणि मडवळाचो संघ न. तो टाकलेली चुकी परत घेणारो मिया हाय? जगाची मळ काढतोय मिया बघ. ते शब्द या सौमित्रानं ऐकलाय मस्तके स्वर्गामध्ये रथालाय. एक सामान्यपणे अयोध्येत चारी बाजूला फिरणारा सौमित्र प्रत्येक जणाच्या घरापर्यंत माझं जाणं झालं. प्रत्येक जण माझ्या राघवाच्या बाबतीत गुणगान गाताय. पण एक सामान्यपणे त्याच्या मुखातून निघणारे शब्द ऐकल्यावर माझ्या मस्तकाला भीती होती. त्याच वेळी वाटलं होतं की त्या परिचयाचा शेवट करावा. पण माझ्या प्रभूच्या शब्दाशिवाय मी कधी कुठलंही कार्य हाती घेतलं नाही. शब्द ऐकताच मस्तक बधीर झालंय कारण माझी माई माझ्या माईच्या तब्येत प्रभूच्या चारित्र्याला केला व्यक्ती कोणी असलंय ते या सौमित्राला कधी सहन होणार नव्हे. बस हे घडलेलं वृत्तांत माझ्या प्रभू देवतेला सांगितल्याशिवाय मी कुठलाही निर्णय घेऊ शकत नाहीये. आणि म्हणून तोच निर्णय घेण्यासाठी प्रभूंपर्यंत जाणं हे तर असतंय. ज्या सौमित्राला मी पाठविलंय अद्याप त्याचं इथपर्यंत आगमन झालं नाही. मार्ग प्रतीक्षा करावी. आपल्या पवित्र चरणी सौमित्र साष्टांग प्रणाम करतो. अरे ज्या कर्तव्यासाठी मला पाठवलं अरे मी काय पाहतोय जे कर्तव्य तुम्ही माझ्या हाती दिलात ते जबाबदारी पूर्ण करण्यासाठी गेलेला सौमित्र पुन्हा दरबारी येतोय. पण दरबारी येतात एका बाजूने हर्षभरीत वाटावं होतं पण तो आनंद कुठल्या तरी संपला तर भास होतोय. खंत मनात एकच वाटतंय प्रभू तुमच्या शब्दाच्या बाहेर सौमित्र कधीच वागला नाही. मला खात्री आणि म्हणून तो शब्द अमान्य करणे म्हणून स्वस्थ बसून सौमित्र तुमच्यापर्यंत आलाय. सौमित्र जी जबाबदारी तुम्ही माझ्या माती दिलात ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी गेलो. प्रत्येक जनतेत पाहिलं प्रभू प्रत्येक जण आपल्या गुणाचं गुणगान गात आहे. जय जयकार माझ्या देवतेचा प्रत्येक जण करत होत आहे. सौमित्र मला सांग एक सामान्य परी त्याच्या मुखातून निघणारे शब्द या सौमित्राला ऐकता
आहे. तर प्रभो, माझं सर्वस्व म्हणजे तुम्ही आणि माई आहात. तुमच्या चारित्र्यावर कुणीतरी शिरतोडे उडवलं आहे. कुणी सुद्धा ते सहन कधीच झालं नाही. काही गोष्टीला संयम ठेवणं महत्वाचं आहे. संयमाचा बांधारा कधी फोडणं योग्य नाही. माझा बंधू अरे गुन्हेआधी शब्दानं बोलणारा मग कुणीही व्यक्ती असू दे, आपला संयम जर राहिला असेल तर सर्वस्व सुटले. असं काय घडलंय? कोणती खंत तुझ्या मनात निर्माण झाली? या निराश वदनानं या वसुंधरेकडे तू पाहतोय, त्याला काय समजावं यावे? एका पर्यटकाच्या घरी गेलं, कानोसा घेतला. तो पर्यट आणि त्याची पत्नी एकमेकाशी भांडत होते. भांडत असताना त्या पर्यटकाच्या मुखातून निघणारे ते शब्द, कारण भांडण करून आपला घराचा त्याग करून ती स्त्री जात होते. त्यावेळी त्या पर्यटकानं काय म्हटलं माहिती आहे का? काय? आज राम राज्याला सुरुवात झाली आहे. अगदी सत्य. पण ज्या वनवासात असताना आपल्या माईचं चौर्य कर्म ज्या लंकाने श्रावणानं केलं, त्या लंकेत आपली माई 6 महिने राहिली. त्या माईचा पुन्हा तिरस्कार न करता स्वतःचा संसार थाटण्यासाठी घेतला. एकदा आपल्यापासून दूर राहिलेल्या पत्नीला जवळ घेणं, दशरथ पुत्र तो राम, तो मनवळ पुत्र सोमोदमय उद्धार केलाय. त्याच वेळी नकशकांत देह माझा पेटून उठला. त्याच वेळी वाटला त्याचा सेवन करावा. प्रभू, आपल्या आज्ञेशिवाय सौमित्रानं कुठलंही पाऊल उचललेलं नाहीये. यासाठी फक्त आपल्या आज्ञा हवी आहे. जय का सामान्य व्यक्तीनं माझ्या प्रभूंच्या बाबतीत नव्हे, माझ्या माईच्या बाबतीत अभद्र बोललाय, नाही त्याला शिल्लक ठेवणार. का म्हणते? कुठल्याही गोष्टीला आपण विचार करणं माणसाचं काम आहे. माणसाचं मन विकारावर वाहत जाण्यासाठी नाही, तर विचाराच्या साहाय्यानं विकारावर विजय मिळविण्यासाठी. प्रभू, सहज तू बोलून गेले. एका परिचयाच्या मुखातून निघणारे शब्द ऐकतात, यावेळी तुझ्या जीवनात तू रागाच्या दिलमयी घणाघाती निर्णय घेण्याचा प्रयत्न करतोय. हा, मी माझ्या जीवनात जे सर्वस्व आतापर्यंत अनुभवलंय, प्रत्येक गोष्टीचा अनुभव यावे, या सर्वच राजानं मला आपल्या जीवनाचा सर्वस्व पडताळून पाहिलंय. आणि सहज एका स्पर्शाच्या मुखातून शब्द निघाले, त्या लंकाधीश रावणानं जिचं चौर्यकर्म केलं तिचा स्वीकार करण्यासाठी मी तयार झालो. तुला पूर्णपणे याद आहे, ज्यावेळी सर्वस्व लंकाधीश रावणाचा शेवट झाला, त्याचवेळी माझ्या जीवनात त्या सीतेनं आपण स्वतःहून अग्निदिवे केले आणि देवतांची पुष्पवृष्टी ज्याच्या सर्वस्व पूर्णासाठी आणि देवतांच्या मुखातून शब्द निघाले, हे राघव, ही तुझी पत्नी सर्वस्व निर्दोष, निष्कलंक, निष्पाप आहे. होय ना? हे शब्द मी पूर्णपणे ऐकले. पण प्रभू, निष्कलंक असणारे त्या माझ्या माईवर ओढ घेणं कोण सहन करू शकेल? ते सहन या सौमित्राला कधी होणार नाहीये. हे सुमित्र, आम्ही प्रजेचं सर्वस्व पालक आहोत. प्रजेला आपण न्याय देत आहोत. जनता चुकली असेल तर राजा त्याला शासन करतोय, पण राजा जर चुकला असेल तर राजाला शासन कोणी करावं, हा प्रश्न निर्माण होत नाही. कुठंतरी आपल्याकडून नकळ होते. काय चुकलंय त्यांचं? जनतेचा सुद्धा कौल घेणं हे प्रत्येकाचं काम आहे. जनता बोलले म्हणून ती दोषी ठरविणं हे राजाला उचित वाटत नाही. यावेळी ते बोलले, जाऊ दे, त्याच्या मनाला वाटलं, बुद्धीला पटलं, त्याप्रमाणे वागले. पण यावेळी सर्वस्व जगोपात मी ठरलोय, निंदा लालची निष्कलंक निर्दोष असताना सुद्धा माझ्या जीवनात हा कलंक मला लागणार आहे, तो निंदा नादस्तीचा लागणार आहे. याच्यासाठी जे घडलं ते घडू दे. त्यानं बोललं ते सर्वस्व त्याच्या मनाला शोभलं ते बोललंय. पण तुला एकच सांगतोय, आज मला तुला एकच सांगायचंय, ते काय माहिती का? अरे आज मी हर्षभरीत आहे काही गोष्टीसाठी. हर्षभरीत? अरे यावेळी तू काका होणार आहेस. काय? मी सांगते. प्रभू, काय? हा, मला हर्ष झालाय. खरंय? जानकीला डोहाळे लागले, ते कशाचे असतील? आज मी एक माझ्या जीवनाचा भाग होणार आहे. एक कुशवंचा धंदे करण्यासाठी कुठेतरी आपत्ती जन्माला येणार आहे, याचा हर्ष आमच्या जीवनात गगनात मावळायचं झालंय. आणि म्हणून तुला सांगतोय, पण या डोहाळ्यात माझ्या पत्नीची इच्छा होती माहिती का? माईंची? अरे इतरांना डोळे लागतात ते कुठेतरी खाण्याचे लागत असतात. कुठले तरी चव त्यांच्या जीवनात निर्माण होते आणि त्या चवीप्रमाणे ते बोलण्यासाठी तयार होतात. पण आज माझ्या जानकीला सर्वच इच्छा निर्माण झाली. काय म्हणून? की या डोहाळ्यात
तिनं बोलूनही मोकळे झाले आणि मी तिला म्हटलंय योग्य वेळ येतात तुझी इच्छा मी पूर्ण करीन. मग प्रभू हे जर आनंदाचं वर्तमान असेल, अखिल अयोध्येतील प्रत्येक जनता ईश्वरला एकदा हर्षभरीत होणार आहे आणि माईची इच्छा आहे, लागलेले डोहाळे पूर्ण करण्यासाठी अरण्यात जाण्याची इच्छा आहे ना. मग प्रभू त्या माईची इच्छा पूर्ण करणे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणूनच यावेळी तुझ्या माती मला जबाबदारी संपवायची. पुन्हा माते अरे जानकीला लागलेले डोहाळे आहेत ते सर्वस्व महत्वाची सेवा करण्याची साठी म्हणून तिला तुझ्या रथात घे आणि अरण्याच्या दिशेनं जाण्यासाठी तयार हो. तिची इच्छा पूर्ण करणं हे माझं काम आहे. खरंच माझा आनंद गगनात मावेनासारखा झाला. माईंची इच्छा आहे की अरण्यात जावं, साधू संतांचं दर्शन घ्यावं आणि प्रभू ही जबाबदारी तुम्ही माझ्यावर देत आहात म्हणजे एक प्रकारे आणखी दुग्ध छरछरा योग आहे, आनंद आहे. मग ही जर आपली इच्छा असेल, आज्ञा असेल ना, तर निघालो. रथावर आरूढ होईल, माझ्या माईंना त्या रथावर घेईल आणि अरण्याच्या दिशेनं लवकरात लवकर यावेळी तुला मला काय सांगायचं, यावेळी जानकीची इच्छा पूर्ण करण्यासाठी तू आनंदानं जाण्यासाठी तयार झालाय. पण एक लक्षात ठेव, जाते वेळी तुम्ही दोघं जा, जाते वेळी तुम्ही दोघं चला, काय पण येते मात्र फक्त तू एकटाच यावेळी मला एकच करायचं. जगाने नेहा मला पास्ता ठरायचं नाही. माईंच्या इच्छेसाठी मी तिला अरण्यात घेऊन जावं. हा, जाताना दोघंही अयोध्येतून जाणार आहोत, पण येताना मात्र तो सौमित्र आपल्या माईला घेऊन जाणार आहे. येताना दोघांनी नव्हे तर मी एकट्यानं यावं. एकटाच आहे. नाही प्रभू, जा, नाही प्रभू, मला एकच करायचंय सीतेचा त्याग. प्रभू, जानकीचा त्याग करायचा याच्यासाठी मला एकटा आवडतंय. प्रभू, मला निंदा नादस्ती नकोय, क्षमा करा. जनतेची कुजबुज मला नकोय. काय बोलतात तुम्ही? आज जनतेच्या सर्वस्व या गोष्टीला मी बळी पडलो असेल तर ते योग्य ठरत नाही याच्यासाठी म्हणतोय. मला ही निंदा नादस्ती नको याच्यासाठी जा म्हणतोय. मला सीतेचा त्याग. नाही प्रभू, मुखातून निघणाऱ्या शब्दाला आव्हान घाला. कोणता निर्णय घेता याचा विचार केलात का तुम्ही? मी पूर्णपणे निर्णय घेतला. अहो, तुम्ही निर्णय का घेतल्याने माझ्या ध्यानी आलं. एका सामान्य रजकानं निंदा करावी आणि एका सामान्याच्या शब्दावर विश्वास ठेवून या माग अयोध्येतील जनतेवरील विश्वासाला तडा होऊन माईंचा त्याग जाईल. अरे एक काय आणि लाख काय, अरे लाख बोलले का आणि एक बोलला काय सारखंच आहे. मग यावेळी अशा त्यानं वागणं मला शोभा देत नाही. एक ध्यानी असू दे, माईंचा त्याग शब्द ऐकता तर मस्तक एक सुख बधीर